Hi, I'm Bhavna. I came to know about this fabric painting to Instagram and I used to love it, so I've got a good opportunity to come here. Yeah, hi, I'm Hemani and I came to know about this workshop from Instagram and Facebook. I don't remember from where, but it was really long time when I wanted to learn fabric painting of this kind, and I'm looking forward to learn Pichwai art. So probably I'll be taking a complete course with them, and I'm really happy the way the girls are really, looking into the integrate work and helping us out. Thank you. लक्ष्मी नागर गोजे माझा आज पहिला दिवस आहे, तरी पण मला असं वाटतं की मी 15-20 दिवसापासून इथे येत आहे आणि खूप छान वाटलं मला तरी. माझं नाव छाया राव आहे. मी पेनक्राफ्टच्या वर्कशॉपला आले फॅब्रिक पेंटिंगला. आय वॉन्टेड टू लर्न इट. आणि ह्याच्या आधी मी पेन मंडाला केलं आहे. सो मी त्यांचे बाकीचे पण आर्ट बघितले, तो आय वॉज मोर इंटरेस्टेड. आणि त्यांचं टीचिंग मेथड इज सो एक्सलंट. खूप बारकाईने समजवतात. माझं नाव रेखा नाईक आहे. मी फर्स्ट टाइम आली आहे इथे. इंस्टाग्राम थ्रू मला हा वर्कशॉपबद्दल कळलं आहे. मला खूप आवडलं आहे. समथिंग डिफरंट आय एम लर्निंग. आणि इथे येऊन बरंच काही काय शिकवलं जातं हे कळलं आहे. तर मग पुढेही